शानदार एंटरप्राइजेस, एशियन पेंट आणि JSW पेंटचे अधिकृत विक्रेते। गणेश चतुर्थीनिमित्त आमच्याकडे सर्व प्रकारचे कलर्स अगदी माफक दरात मिळतील। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ कसाल बालमवाडी। संपर्क 9272 48 48 15। जलजीवन मिशन अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नळ योजनांच्या कामांमधील त्रुटींबाबत आमदार वैभव नाईक यांनी पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करत सरकारचं लक्ष वेधलंय। त्रुटींमुळे सदर निविदांना ठेकेदारांचा प्रतिसाद मिळाला नसल्याची वस्तुस्थिती मांडली। त्यावर राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी 2 दिवसात या संदर्भात कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले। आमदार वैभव नाईक म्हणाले, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 546 नळपाणी योजनांना प्रशासकीय मान्यता मिळाली। त्यांची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली। 2 वेळा निविदा प्रक्रिया राबवून देखील केवळ 180 निविदांनाच ठेकेदारांचा प्रतिसाद मिळाला। जलजीवन मिशनची योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा घाईगडबडीने अंदाजपत्रक केल्यानं ही अंदाजपत्रकं योग्य झाली नाही। त्याचबरोबर या योजनांसाठी 10% लोकवर्गणी घेण्याची उर्वरित कामांची फेरनिविदा काढणार का किंवा 10% वर्गणीची अट शिथिल करणार का अथवा नवीन अंदाजपत्रक तयार करणार का अशी विचारणा आमदार वैभव नाईक यांनी पावसाळी अधिवेशनात केली। जलजीवन मिशन अंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नळ योजनांच्या कामांमधील त्रुटींबाबत सरकारचं लक्ष आमदार वैभव नाईक यांनी वेधलं। या संदर्भात राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी उत्तर देत असताना 2 दिवसात या संदर्भात कार्यवाही करण्याचे आश्वासन विधानसभेत दिलंय, अशी माहिती आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे। तर पाहूयात वैभव नाईक नेमकं काय म्हणाले। मंत्री महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ 546 नळपाणी योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली आणि त्याची टेंडर निविदा प्रक्रिया सुद्धा पूर्ण झाली। परंतु 2 निविदा देकार देऊन सुद्धा या ठिकाणी फक्त 180 या ठिकाणी निविदा स्वीकारण्यात आल्या। म्हणजे निविदेचं आपण ज्या जल मिशनची जेव्हा योजना सुरुवात झाली त्यावेळी आपण घाई गडबडीमध्ये एस्टिमेट केली आणि त्यामुळे काय झालं की ते एस्टिमेट बरोबर झाली नाहीत आणि त्यामुळे आता 10% लोकवर्गणी सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे ह्या ज्या निविदाला कोणता प्रस्ताव आला नाही किंवा हे मिळालं नाही तर त्यांना आपण निविदा पुन्हा काढणार का किंवा 10%ची अट शिथिल करणार का किंवा नवीन एस्टिमेट या ठिकाणी करणार का? मागच्या सरकारच्या काळामध्ये 2 वेळेस आपण याचे बदल केले। आदरणीय दादा इकडे बसलेले आहेत, ज्या वेळेस दरवाढ झाली दादा असं कायद्यात कधीच झालं नाही। पाण्याच्या बाबतीमध्ये मागच्या वेळेस आपण 2 वेळेस रिव्हिजन घेऊन दरवाढ या ठिकाणी केली आणि आपण जर म्हणत असाल की असे काही आपले कामं राहिलेले असतील तर त्यांची मागणी आपण केलेली आहे तर 100% 2 दिवसाच्या त्याची आपल्याला कारवाई झालेली दिसेल। हसन मुश्रीफ साहेब, ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।